एके सुंदर उजाड सकाळी छोटा रोहन बाहेर खेळायला आला. त्याचा सगळ्यात चांगला मित्र ससा बनी सुद्धा त्याच्यासोबत होता. रोहनला अजिबात माहिती नव्हतं, पण आजचा दिवस खूप मोठ्या धाडसी साहसाने भरलेला असणार होता. अचानक रोहनला जंगलातून फूश असा विचित्र आवाज ऐकला. हा कसा आवाज? रोहन आश्चर्याने म्हणाला. बनी थोडा घाबरला होता, पण रोहन धाडस करून ते बाहेर निघाला. हळूहळू रोहन आणि बनी जंगलात आत चालले. जंगलात अजिबात भीतीदायक नव्हतं, ते तर जादूमय होतं. रंगीबेरंगी फुलपाखरं त्यांच्या भोवती छोटे इंद्रधनुष्य पैसारखी होते. अरे नाही, एक छोटंसं पाखरू खाली बसून रडत होतं. रोहन त्याच्याजवळ बसला आणि खूप अलगद म्हणाला, काळजी करू नकोस छोट्या, आम्ही तुला घरपोच पोचवू. बनीनेही धाडसाने मान हलवली. रोहन वर पाहत होता काय, पाखराचं घरटं खूप उंच झाडावर होतं. तिथवर कसं पोचायचं तो विचार करू लागला. आणि मग टिंग, रोहनच्या डोक्यात छान चोख कल्पना चमकली. वर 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 रोहन झाडावर चढू लागला. तो खूप सांभाळून खूप धाडसाने चढत होता. खाली बनी छोटे छोटे उड्या मारत होता. तू करू शकतोस रोहन. रोहनने खूप अलगद ते छोटं पाखरू त्याच्या उड्या घरट्यात ठेवलं. तेवढ्यात त्याची आई पाखर परत आली. आनंदाने चिवचिव करत तिने रोहनचे बोट ट्वीट करून आभार मानले. आणि आता पाखरू सुरक्षित झाल्यावर रोहन हळूच खाली उतरला. बनी आनंदाने उडी मारत त्याच्या कुशीत आला. बॉइंग करत दोघेही कुशीत धाडसी मनाने हसत हसत घरी निघाले.